या सरकारचे तुम्ही हेडमास्टर आहात की रिमोट कंट्रोल आहात? दोन्ही नाही. हेडमास्टर असायचं काही कारणच नाही. हेडमास्टर असेल तर तिथंच असलं पाहिजे. आणि रिमोट कंट्रोल हे सरकार किंवा प्रशासन हे रिमोटनी कधी चालत नाही लोकशाहीमध्ये. रिमोटनी गव्हर्नमेंट चालतं कुठं? आता आपण रशियाचं काल परत वाचतो की आता 2036 पर्यंत पुतीन राहणार. हे सर्व म्हणजे खऱ्या अर्थांची एका एक हाती सत्ताच आहे. लोकशाही वगैरे सगळी बाजूलाच केलेली आणि त्यामुळं आपण म्हणेल त्या पद्धतीने ते सरकार चालवण्याचा मार्ग आपलं हे लोकशाहीतलं सरकार आहे आणि लोकशाहीतलं सरकार रिमोट कंट्रोलने कधी चालू शकत नाही.